So good morning students. In this lecture we are going to discuss about our next topic from the unit protein metabolism, that is urea cycle. Aajcha lecture madhe apan discuss karnar ahot urea cycle baddal. Ata magcha lecture madhe apan discuss kelo ki jeva apan amino acids cha catabolism karat asu. So amino acids cha jeva apan catabolism karat asu म्हणजेच त्यांचं ब्रेकडाऊन जेव्हा आपण करत असू, आता अमिनो ऍसिडचं कॅटाबॉलिझम अमिनो ऍसिडचं ब्रेकडाऊन करत असताना आपल्याकडे काय रिलीज होतो? बरं, सो अमिनो ऍसिड गेट कन्वर्टेड इन टू द किटो ऍसिड. After the catabolism of amino acid, after the breakdown of amino acid, that is after the deamination, the ammonia get released. So after the catabolism or ultimately breakdown of amino acid, there is a formation of ammonia. So there is a formation of ammonia. Ammonia is ultimately NH3 or NH4. So ammonia is a waste product for body. So आता तुम्हाला माहिती आहे NH4 positive ion, NH4 positive ammonia, NH3 ammonia. These are the positive for the these are the waste for the body. These are the toxic for the body. So ammonia is basically toxic. It is insoluble in water and hence ammonia is a waste for body. So ammonia, after the amino acid catabolism, ammonia is a waste for the body. सो बॉडी मध्ये एक्सेस अमाउंट मध्ये अमोनिया ऍसिड होते, अमिनो ऍसिड होते. अमिनो ऍसिडचं ब्रेकडाऊन बॉडीने केलं, अमिनो ऍसिडचं ब्रेकडाऊन सेल्सने केलं आणि ब्रेकडाऊन झाल्यानंतर अमोनिया रिलीज झाला अँड दिस अमोनिया इज टॉक्सिक टू बॉडी. दिस अमोनिया इज इनसोल्युबल इन द वॉटर, दॅट्स वाय दिस इज कन्सिडर्ड ऍज अ वेस्ट. या अमोनियाला आपण कन्सिडर करतो वेस्ट. सो हा अमोनिया टॉक्सिक का बरं आहे? सो दिस अमोनिया इफेक्ट ऑन द नर्वस सिस्टम. अमोनिया हा नर्वस सिस्टीम वरती डायरेक्ट डिरेक्टली अफेक्ट करतो. न्यूरॉन्सच्या मधामधले जे काही के पॉझिटिव्ह पोटॅशियम चॅनल आहे त्यांच्यामध्ये तो शॉर्ट सर्किट घडवून आणतो आणि नर्व सिग्नलिंग मध्ये अमोनिया अडथळा निर्माण करतो. सो इथे नर्व सिग्नल मध्ये अडथळा निर्माण झाल्यानंतर काय होतं की ब्रेन कडे प्रॉपर सिग्नलिंग पोहोचू शकत नाही अँड दिस अल्टिमेटली लीड्स टू द टॉक्सिक इफेक्ट. So it directly act on the brain, it directly act on the nervous system. That's why we have to remove the ammonia from the body. So आता ammonia हा insoluble आहे. आपण जे काही body मधले बाय प्रोडक्ट रिलीज करतो urine through or our fecal matter through, ते सगळे बाय प्रोडक्ट काय असतात? सोल्युबल इन वॉटर असतात. वॉटर सोल्युबल असल्यामुळे आपण त्यांना इझिली रिमूव्ह करू शकतो. मग हा अमोनिया जो इनसोल्युबल आहे याला कन्वर्ट करायचा आपल्याला सोल्युबल फॉर्म मध्ये. हा अमोनिया बॉडीमध्ये टॉक्सिक आहे, बॉडीसाठी टॉक्सिक आहे, याला कन्वर्ट करायचं आपल्याला नॉन टॉक्सिक फॉर्म मध्ये आणि नॉन टॉक्सिक फॉर्म मध्ये कन्वर्ट केल्यानंतर याला आपल्याला काय करायचंय? बॉडी थ्रू बॉडीमधून एक्सक्रीट करायचंय. सो सम ऑर्गॅनिझम डिरेक्टली एक्सक्रीट अमोनिया. सो सम ऑर्गॅनिझम डिरेक्टली एक्सक्रीट अमोनिया ऍज अ वेस्ट. सो दॅट ऑर्गॅनिझम इज कॉल्ड ऍज aminotelic organism. So aminotelic organisms are generally releases the ammonia as a directly releases the ammonia as a excretory material, as a waste material. So some examples of aminotelic animals, that is protozoans, crustaceans, platyhelminthes. Okay, in some organisms, काही organisms जे असतात ते directly अमोनियाला excrete करू शकतात. So these organisms are called as aminotelic animals which directly excrete the ammonia. So असे organism जे जास्त water च्या concentration मध्ये राहतात, water bodies मध्ये राहतात, ते directly अमोनियाला excrete करू शकतात. त्यामध्ये काही फिशेसच्या स्पेसिस सुद्धा येतात, दॅट इज अमिनोटेलिक ऑर्गॅनिझम. सो
those organism which convert the ammonia into the toxic form ammonia into the non-toxic form, that is urea. So those organism which releases, which excrete their excretory product in the form of urea are called as ureotelic organisms. So ureotelic organisms are generally, the example of ureotelic organisms are sangel koni human being. Yes, human beings. Anki itkas maithe some cartilages mammals. Okay, mammals, some cartilaginous fish, few bony fishes, some adult amphibians, and mammals including humans are ureotelic organisms. Means they can convert the ammonia toxic form into the non-toxic form urea. So urea is a water soluble, and we can excrete urea easily. So to convert this waste ammonia into the non-toxic waste, for that process we have to use the urea cycle. याच्यासाठी आपल्याला कन्वर्जन करण्यासाठी एक प्रोसेस बघायची आहे, दॅट इज युरिया सायकल. सो युरिया सायकल अल्टिमेटली कन्वर्ट द अमोनिया इन टू द युरिया फॉर द एक्सक्रिशन फॉर द नॉन टॉक्सिक कन्वर्शन. सो युरिया अमोनियाचं कन्वर्शन युरिया मध्ये करणे, याच प्रोसेसला म्हटलं युरिया सायकल. सो युरिया सायकल इज ऑल्सो कॉल्ड एज क्रेब्स हॅन्सलेट सायकल. सो आता हा जो युरिया आहे हा कन्वर्शन होण्याचं काम करून कुठे कुठे होतं, याचं लोकेशन कुठे असतं, तर दिस कन्वर्शन टेक्स प्लेस इन द लिव्हर. सो कन्वर्शन ऑफ युरिया अमोनिया टू युरिया, दॅट इज युरिया सायकल, इज टेक्स प्लेस इन द लिव्हर. सो दिस प्रोसेस टेक्स प्लेस इन द लिव्हर. साइट ऑफ युरिया सिंथेसिस और साइट ऑफ युरिया सायकल इज द लिव्हर, अँड फ्रॉम लिव्हर this urea sent to the bloodstream kade patavle jata, and from bloodstream it get sent to the kidney, and from kidney it get excreted outside as a in the form of urine. Excreted in the form of urine. क्लिअर आहे इथपर्यंत कॉन्सेप्ट, का बरं युरिया सायकलचा युज केला आपण? का बरं युज करायचा असतो? टू कन्वर्ट द टॉक्सिक फॉर्म ऑफ अमोनिया इन टू द नॉन टॉक्सिक फॉर्म, दॅट इज युरिया. सो अमिनो ऍसिड कॅटाबॉलिझम झाल्यानंतर, अमिनो ऍसिडचा ब्रेकडाऊन झाल्यानंतर आपल्याकडे रिलीज होतो टॉक्सिक फॉर्म अमोनिया विच कॅन हार्म टू द नर्वस सिस्टीम, विच कॅन टॉक्सिक for the body, for the human body. So ammonia is considered as a waste, and this waste ammonia is converted into the soluble form, that is urea, by means of urea cycle, also called as Krebs-Hanslet cycle,
which takes place in the liver, and after the conversion of urea in the liver, that urea sent to the bloodstream, and from bloodstream it gets sent to the kidney, and from kidney it get excreted in the form of urine. So this is the overall mechanism of urea cycle. Then we are going to discuss the reaction and the steps present in the urea cycle. Before that, we'll consider the points. So points, some theoretical points we'll consider. So the urea cycle is also known as ornithine cycle. Why it is called as ornithine cycle? ज्या प्रमाणे आपण ट्रायकार्बोक्सिलिक सायकल शिकलो होतो, टीसीए सायकल शिकलो होतो, क्रेब सायकल शिकलो होतो, त्याचा फर्स्ट प्रोडक्ट तयार झाला होता तो कोणता होता? आपला ट्रायकार्बोक्सिलिक होता. सो तीन कार्बन पासून बनलेला होता. इथे जो फर्स्ट प्रोडक्ट तयार झालेला आहे तो ऑर्निथिन तयार झालेला आहे, म्हणून म्हटलं आपण इथं ऑर्निथिन सायकल. सो इज अ सायकल ऑफ द बायोकेमिकल रिएक्शन दॅट प्रोड्युसेस द युरिया, दॅट इज एनएच टू बाय टू सीओ. युरियाचा केमिकल फॉर्म्युला आहे एनएच टू बाय टू सीओ फ्रॉम अमोनिया. अमोनिया पासून आपल्याला काय तयार करायचं? युरिया. मग सर आता तुम्ही म्हणाल की आपण अमोनियाचा एकच ग्रुप घेतला, अमोनियाकडे एकच ग्रुप घेतला, सो इथे एनएच टू बाय टू कुठून आला? एक एक जास्तीचा अमिनो ग्रुप कुठून आला? एक जास्तीचा अमोनिया अमिनो ग्रुप कुठून आला? सो वन ग्रुप इज फ्रॉम द एनएच थ्री. एक ग्रुप आपला एनएच थ्री चा होता जो रिएक्शन मध्ये एंटर झाला होता, जो सायकल मध्ये एंटर झाला होता, आणि दुसरा ग्रुप येतो आपला ऍस्पार्टेट पासून. सो सेकंड अमिनो ग्रुप is from the aspartate. So this is first amino group, and a CO from the carbon dioxide. आता जेव्हा रिएक्शन बघू तेव्हा समजेलच तुम्हाला की CO कुठून येतो, अमोनिया कुठून येतो, aspartate कुठून येतो. अमोनिया कुठून आला? आपला अमिनो ऍसिड ब्रेकडाऊन झाल्यानंतर अमोनियाला, आणि हा जो दुसरा अमोनिया इथे अटॅच झाला तो आला आपला aspartate. आता जेव्हा आपण सायकल शिकू तेव्हा एक aspartate नावाचा मॉलिक्युल आपला तिथे एंटर होईल, तेव्हा तुम्हाला कळून जाईल कॉन्सेप्ट. आणि सीओ कुठून आला? कार्बन डायऑक्साइड पासून. सो इट ऑकर्स इन युरियोटेलिक ऑर्गॅनिझम्स, दॅट इज विच सिक्रेटेड द वेस्ट प्रोडक्ट इन द फॉर्म ऑफ युरिया. सो द युरिया सायकल कन्वर्ट्स हायली टॉक्सिक अमोनिया. सो इट कन्वर्ट्स हायली टॉक्सिक अमोनिया टू युरिया फॉर एक्सक्रिशन. सो दिस सायकल वॉज फर्स्ट मेटाबॉलिक सायकल टू बी डिस्कवर्ड बाय हेन्स क्रेव्स अँड कर्ट हेन्सलेट इन 1932. टीसीए सायकलच्या डिस्कवरीच्या 5 वर्ष अगोदरच या सायकलची डिस्कवरी झाली. सो इट टेक्स प्लेस प्रायमरली इन द लिव्हर अँड इन लेसर कॉन्टेंट इन द किडनीज. सो आता डिस्कस करूया आपण ऍक्च्युअल युरिया सायकल. सो ऍक्च्युअल युरिया सायकल इज अ 5-step प्रोसेस. सो दिस युरिया सायकल इज अ 5-step. फर्स्ट स्टेप इज अ सिंथेसिस ऑफ कार्बामाइल फॉस्फेट. So synthesis of carbamyl phosphate is the first step. Second step is the formation of citrulline. Third step is the formation of or synthesis of arginosuccinate. Fourth step is the arginine, formation of arginine or cleavage of arginosuccinate into fumarate to arginine. And fifth step is a formation of ornithine or formation of urea, ultimately formation of urea. So this is simple 5-step reaction. आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे स्टेप बाय स्टेप कोणते कोणते एन्झाइम्स इथे लागतील आणि कशा कशा एन्झाइमचं काय काय मेटाबॉलिक फंक्शन असेल. सो फर्स्ट स्टेप, दॅट इज कंडेन्सेशन ऑफ कार्बन डायऑक्साइड विथ द अमोनिया. सो दिस रिएक्शन इज कॅटलाइज्ड बाय द एन्झाइम carbamyl phosphate synthesis, also called as CPS first. So this is carbamyl phosphate synthesis. Why it is the enzyme is there carbamyl phosphate synthesis? Because the synthesis of carbamyl phosphate takes place in the product. So carbamyl phosphate synthesis catalyzes the condensation. So this is a condensation of so this is condensation of ammonia and carbon dioxide. So formation of carbamyl phosphate by the enzyme carbamyl phosphate synthesis. आता लक्षात ठेवायचं आहे सिंपल जी 5-step आपली रिएक्शन आहे. एमसीक्यू कुठून कुठून विचारला जाऊ शकतो ते मी तुम्हाला सांगतो आणि तितकंच लक्षात ठेवायचं आहे. पूर्ण जो युरिया सायकल आहे तो रट्टा मारायची गरज नाही.
सिंपली इतकं लक्षात ठेवायचं आहे की दिस फर्स्ट स्टेप दॅट इज कार्बामाइल फॉस्फेट सिंथेसिस इज अ रेग्युलेटरी स्टेप. वाय इट इज कॉल्ड एज रेग्युलेटरी स्टेप? बिकॉज इट डिटरमाइन्स द रेट ऑफ रिएक्शन. ऑल द रिएक्शन इन द युरिया सायकल इज डिपेंड अपॉन दिस फर्स्ट एन्झाइम. या पहिल्या एन्झाइम वरती पूर्ण युरिया सायकल डिपेंड आहे. कार्बामाइल फॉस्फेट सिंथेसिस साठी लागणारा जो एक को एन्झाइम आहे तो जर प्रेझेंट नसला तर कार्बामाइल फॉस्फेट सिंथेटेस काम करणार नाही. याने जर काम केलं नाही तर पुढची युरिया सायकल चालणार नाही. म्हणजे अल्टिमेटली रेग्युलेटरी स्टेप कोणती आपली? कार्बामाइल फॉस्फेट सिंथेसिस. आता हे रेग्युलेशन कसं होतं ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोतच. तुर्तात इतकं लक्षात ठेवायचं की दॅट इज CPS फर्स्ट कार्बामाइल फॉस्फेट सिंथेटेस इज द कंडेन्सेटिंग एन्झाइम विच कंडेन्स द अमोनिया अँड कार्बन डायऑक्साइड अँड द फॉर्मेशन ऑफ कार्बामाइल फॉस्फेट टेक्स प्लेस. So this all reaction takes place in the mitochondria. So urea cycle साठी लागणारे पहिले दोन एन्झाइम that is carbamyl phosphate synthetase आणि ornithine transcarbamylase. So ornithine transcarbamylase आणि carbamyl phosphate synthetase are present in the mitochondria. MCQ मध्ये विचारले जाऊ शकतं की कोणते दोन एन्झाइम्स आहे ऑप्शन्स पैकी की ते मायटोकॉन्ड्रिया मध्ये प्रेझेंट असतात आणि कोणते एन्झाइम्स आहेत की जे सायटोप्लाझम मध्ये प्रेझेंट असतात. तर दोनच एन्झाइम लक्षात ठेवायचे. पहिले दोन स्टेप दॅट इज कंडेन्सेशन ऑफ अमोनिया अँड कार्बन डायऑक्साइड कुठे होतं? मायटोकॉन्ड्रिया मध्ये होतं. फॉर्मेशन ऑफ कार्बामाइल फॉस्फेट टेक्स प्लेस. आफ्टर दॅट ऑर्निथिन ट्रान्स कार्बामाइलेस कंडेन्सेस द ऑर्निथिन अँड कार्बामाइल फॉस्फेट अँड द फॉर्मेशन ऑफ सिट्रुलिन टेक्स प्लेस. बिफोर दॅट फॉर द कार्बामाइल फॉस्फेट सिंथेसिस देर इज अ रिक्वायरमेंट ऑफ and acetyl glutamate. Ultimately इतकं लक्षात ठेवायचं आहे की एन ऍसिटिल ग्लुटामेट जर नसेल तर सीपीएस फर्स्ट हा काम करणार नाही. म्हणजेच रेग्युलेशन ऑफ सीपीएस कशावरती डिपेंड आहे? एन ऍसिटिल ग्लुटामेट. आणि जेव्हाही बॉडीमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त होतं, प्रोटीनचं पर्सेंटेज जेव्हा बॉडीमध्ये जास्त होतो तेव्हा एन ऍसिटिल ग्लुटामेट हा तयार होतो. When N-acetyl glutamate formation takes place when the protein is in the high. Protein जेव्हा हाय होतो, जेव्हा आपण डायट थ्रू प्रोटीन जास्त घेतो. आता अल्टिमेटली प्रोटीन जास्त आहे म्हणजे आता जास्त झालेल्या प्रोटीनला आपल्याला ब्रेकडाऊन करायचं आहे. मग ते ब्रेकडाऊन करण्यासाठी आपण N-acetyl glutamate तयार केला. N-acetyl glutamate ने काय केलं की CPS first ला मदत केली आणि CPS first ने काय केलं? युरिया सायकल चालवली आणि जे काही ब्रेकडाऊन झालेले आपले अमोनिया आहे त्यांना आपण कन्वर्ट केलं युरियामध्ये आणि बॉडीमधून एक्सक्रीट केलं. म्हणजे जे काही आपले अमोनिया अमिनो ऍसिड काय हे झाले, ब्रेकडाऊन झाले, त्याचा जो बाय प्रोडक्ट आहे अमोनिया तो आपण रिलीज केला. सो द फॉर्मेशन ऑफ सिट्रुलिन इज टेक्स प्लेस बाय द कंडेन्सेशन ऑफ ऑर्निथिन अँड कार्बामाइल फॉस्फेट बाय द एन्झाइम ऑर्निथिन ट्रान्स कार्बामाइलेस. सो दिस फर्स्ट स्टेप रिक्वायर्स 2 एटीपी सो द फॉर्मेशन ऑफ सिट्रुलिन टेक्स प्लेस. So the carbamyl phosphate is, so that after the formation of citrulline, the citrulline goes into the cytoplasm. So there is a formation of citrulline here in the mitochondria and this citrulline goes into the cytoplasm by means of some transporter proteins. काही transporter proteins च्या मदतीने काही gate च्या मदतीने ते citrulline काय करतात? मायटोकॉन्ड्रिया मधून कुठे जातात? सायटोप्लाझम मध्ये. आता ही सगळी प्रोसेस कुठे चालू आहे? ही सगळी प्रोसेस चालू आहे लिव्हर सेल मध्ये, हिपॅटोसाइट्स मध्ये. अल्टिमेटली म्हणजे लिव्हरच्या सेल्स मध्ये ही प्रोसेस चालू आहे. आणि ही साईट कुठे आपण म्हटलं युरिया सायकलची? ही साईट आहे लिव्हर मध्ये. सो हे कुठे चालू आहे? लिव्हरच्या सेल मध्ये. ही सगळी पहिल्या दोन रिएक्शन कुठे चालल्या? लिव्हरच्या सेलच्या मायटोकॉन्ड्रिया मध्ये. मायटोकॉन्ड्रिया मध्ये सिट्रुलिन तयार झाला, हा सिट्रुलिन बाहेर झाला. त्यानंतर सिट्रुलिन सोबत अटॅच होतो aspartate by means of enzyme arginosuccinate synthesis. मी म्हटलं होतं तुम्हाला सुरुवातीला की युरिया सायकलचा युरियाचा पहिला अमोनिया ग्रुप अमिनो ग्रुप कुठून येतो? आपला अमोनिया पासून. अमोनिया ब्रेकडाऊन झाल्यानंतर कार्बन डायऑक्साइड पासून सीओ ग्रुप येतो आणि दुसरा अमिनो ग्रुप कुठून येतो? aspartate पासून. सो देर इज अ कंडेन्सेशन ऑफ सिट्रुलिन विथ द aspartate बाय मीन्स ऑफ एन्झाइम आर्जिनोसक्सिनेट सिंथेटिस. आता आर्जिनोसक्सिनेट सिंथेटिस आहे म्हणजे काय केलं त्याने? सिंथेसिस ऑफ आर्जिनोसक्सिनेट. आर्जिनोसक्सिनेटचं सिंथेसिस त्याने केलं अँड दिस आर्जिनोसक्सिनेट अल्टिमेटली क्ल्यूज इन टू द आर्जिनिन अँड फ्युमारिन बाय द एन्झाइम
आता आर्जिनो सक्सिनेट ला क्लूज करणारा एन्झाइम आहे, म्हणजे आर्जिनो सक्सिनेट वरती काम करणारा एन्झाइम आहे, म्हणून आपण नाव दिलं आर्जिनो सक्सिनेज. सो देयर इज अ थर्ड फोर्थ स्टेप दॅट इज क्लिवेज ऑफ आर्जिनो सक्सिनेट. सो क्लिवेज ऑफ आर्जिनो सक्सिनेट इज टेक्स प्लेस बाय द एन्झाइम आर्जिनो सक्सिनेज अँड द फॉर्मेशन ऑफ आर्जिनिन अँड फ्युमारेस फ्युमारेट टेक्स प्लेस. आणि तुम्हाला माहिती आहे की फ्युमारेट अल्टिमेटली एंटर्स इन टू द क्रेब सायकल. क्रेब सायकल मध्ये एकाच स्टेप मध्ये आपण फ्युमारेट बघितला होता आणि हाच फ्युमारेट आहे जो युरिया सायकल मध्ये तयार होतो. और ग्लुकोनियोजेनेसिसच्या एखाद्या स्टेप मध्ये असेल फ्युमारेट, इथे हा फ्युमारेट एंटर होतो. ठीक आहे, अल्टिमेटली काय झालं, आर्जिनो सक्सिनेटचं क्लिवेज झालं इन टू द फ्युमारेट अँड आर्जिनिन, अँड आर्जिनिन इज अ प्रिकर्सर ऑफ युरिया. आता प्रिकर्सर म्हणजे काय सर, प्रिकर्सर म्हणजे याच्यापासून युरिया आपला तयार होतो, म्हणजे इथून रिएक्शन चालू झाली तर आपला युरिया तयार होतो. आणि रिएक्शन कॅटलाइज करण्याचं काम कोण करतो, एन्झाइम आर्जिनेज. सो आर्जिनेज काय करतो, आर्जिनेज क्ल्यूज द आर्जिनिन इन टू द युरिया अँड ऑर्निथिन. अल्टिमेटली काय तयार झाला आपला इथे, युरिया तयार झाला. युरियाचं स्ट्रक्चर आपण डिस्कस करू, NH2CO and NH2. So one NH2 is from the aspartate and second NH2 is from the, that is breakdown of ammonia. जो आपला अमोनिया तयार झाला तो. So the formation of urea and ornithine takes place and this ornithine get continues in the urea cycle. हा ornithine पुन्हा urea cycle मध्ये continue होईल. सो अल्टिमेटली आर्जिनिन इज अ प्रिकर्सर ऑफ युरिया विचारल्या जाऊ शकतो एमसीक्यू मध्ये. अँड दिस आर्जिनेज एन्झाइम्स आर लिव्हर स्पेसिफिक एन्झाइम. सो दिस इज लिव्हर स्पेसिफिक एन्झाइम, म्हणजेच आपला जो आर्जिनेज एन्झाइम आहे तो फक्त लिव्हर मध्ये फाउंड होतो, लिव्हर मध्ये तो फाउंड होतो. आणि ही काय जी बाकीची प्रोसेस आहे फ्रॉम सिट्रुलिन टू अप टू द आर्जिनिन, ही सगळी बाकीच्या टिश्यूज मध्ये होऊ शकतो, बाकीच्या सेल्स मध्ये ते होऊ शकतो. बाकीच्या सेल्स मध्ये आर्जिनिनचं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला जास्त प्रमाणामध्ये भेटू शकतं, पण ऍक्च्युअल जी टोटल ब्रेकडाऊन करण्याची कॅपॅसिटी आहे आर्जिनिनला ती कोणामध्ये असते, आर्जिनेज नावाच्या एन्झाइम मध्ये असते. आर्जिनेज काय करतो, आर्जिनिनला ब्रेकडाऊन करतो युरियामध्ये आणि ऑर्निथिन मध्ये बाय मीन्स ऑफ वॉटर. सो आर्जिनेज एन्झाइम इज अ लिव्हर स्पेसिफिक एन्झाइम, देअरफोर द युरिया सायकल इज प्रायमरली occurs into the liver. कारण समजलं तुम्हाला का बरं लिव्हर मध्ये ऑकर होते, बिकॉज आर्जिनेज इज अ लिव्हर स्पेसिफिक एन्झाइम, तो फक्त लिव्हर मध्ये फाउंड होतो आणि लिव्हर मध्ये फाउंड झाल्यामुळे काय करतो, तो आर्जिनिनला युरिया मध्ये आणि ऑर्निथिन मध्ये कन्वर्ट करू शकतो. अँड दिस युरिया इज अल्टिमेटली सेंड टू द ब्लड स्ट्रीम अँड फ्रॉम ब्लड स्ट्रीम इट गेट सेंड टू द किडनी, अँड किडनी काय करेल, युरिन मध्ये याचं काय कन्वर्शन करेल, काही वॉटर वगैरे बाकीचे सबस्टन्सेस ऍड करून, सॉल्ट ऍड करून, याच्यामध्ये जे काही एक्सक्रिटरी सगळं मटेरियल आहे ते ऍड करून युरिनचं फॉर्मेशन करेल आणि युरिन बाहेर एक्सक्रीट होईल. सो युरिन गेट एक्सक्रीटेड. सो सिम्पल सी 5-step प्रोसेस आहे. आता एमसीक्यू साठी लक्षात काय काय ठेवायचं, सो फर्स्ट एक लक्षात ठेवायचं की कार्बामाइल फॉस्फेट सिंथेटेस इज अ रेग्युलेटरी एन्झाइम. आणि पहिले दोन एन्झाइम्स दॅट इज कार्बामाइल फॉस्फेट सिंथेटेस ऑर्निथिन ट्रान्स कार्बामाइल, these two enzymes are specific for the mitochondria, and after the formation of citrulline, citrulline get transferred to the cytoplasm, and it is cytoplasm madhe transfer zalyanantar kay karto, cytoplasm madhe transfer zalyanantar citrulline ultimately converted into the urea and this cycle goes on. So asha paddhatichi urea cycle, simple si urea cycle apan ata shiklo, and this fumarate goes into the Krebs cycle. Ata je je mi kay lila je highlight kele te sagle point tumhala lakshat thevayche, simple ahe, काहीच डोकं लावायची गरज इथे नाही. त्यानंतर डिस्कस करूया ओव्हरऑल इक्वेशन फॉर द युरिया सायकल. सिम्पल सा आफ्टर द अमोनिया, अमोनिया आपण घेतला, ऍस्पार्टेट सुद्धा आपण इथे टाकला होता रिएक्शन मध्ये, कार्बन डायऑक्साईड आपण सुरुवातीला युज केला, 3 ATPचं इथे युटिलायझेशन झालं, 3 water मॉलिक्युल युटिलाइज झाले, अँड द फॉर्मेशन ऑफ युरिया टेक्स प्लेस बाय द रिलीज ऑफ फ्युमारेट 2 ATP 2 ADP 2 inorganic फॉस्फेट AMP 1 inorganic फॉस्फेट अँड वॉटर मॉलिक्युल. सो सिम्पल सी रिएक्शन आपण बघितली. सो इथे एका स्टेप वरती आणखी जेव्हा ऍस्पार्ट आर्जिनो सक्सिनेट सिंथेटेस युज करेल तिथे सुद्धा एका ATPची गरज पडेल इथे,
आणि इथे एक एटीपी दोन एटीपी ची गरज पडेल अशा पद्धतीचे आपण तीन एटीपी ची रिक्वायरमेंट इथे फुलफिल केली. सो सिंपल सी रिएक्शन आहे, सिंपल सी युरिया सायकल होती आपण डिस्कस केली. आता पुढच्या लेक्चरला आपण रेग्युलेशन ऑफ युरिया सायकल घेऊ आणि त्यानंतरचा आपला पॉइंट दॅट इज द डिस्पोजल ऑफ युरिया, मेटाबॉलिक डिसऑर्डर, क्लिनिकल इम्पॉर्टन्स ऑफ ब्लड युरिया. इथे थिओरिटिकल पॉइंट आहे, तुम्ही सुद्धा वाचू शकता. जर झालं तर तुम्ही वाचून घ्याल, नाही तर आपण डिस्कस करू. ठीक आहे.